नमस्कार. आज आपण आलेलो आहे नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्याला. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य हे नाशिकपासून साधारण 40 किलोमीटर अंतरावर आहे. गोदावरी आणि कादवा नदींच्या संगमावर एक पाणथळ जागा निर्माण झाली आणि त्यामध्ये एक सुंदरसं पक्षी अभयारण्य निर्माण झाले. 1980 मध्ये याला पक्षी अभयारण्याचा दर्जा मिळाला. त्यानंतर वन खात्याने इथं खूप चांगल्या सुविधा केलेल्या आहेत. आपण पाहू शकता की इथं एंट्री गेट आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथं खूप चांगल्या सुविधा वन खात्याने निर्माण करून दिलेल्या आहेत. इथं पुढं पाहू शकता आपण की वन खात्याने चांगले मनोरे पण निर्माण केलेले आहेत आणि वॉक थ्रू पण केलेला आहे. इथं पुढं पाहू शकता हे खूप सारे मनोरे दिसत आहेत. नांदूर मधमेश्वर मध्ये साधारण 260 पेक्षा जास्त प्रकारचे पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. हिवाळ्यामध्ये परदेशी पक्षी जसे की सायबेरियामधून, हिमालयामधून आणि इतर देशामधून वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येत आहेत आणि काही स्थानिक पक्षी पण आहेत. आता इथं पण आपण पाहूया की हे पेंटेड स्टॉर्क आणि हेरॉनचं नेस्टिंग इथे आहे. त्यांची पिल्लं दिसत आहेत आपल्याला. इथं कॉर्मोरंट्स आहेत भरपूर प्रकारचे. नांदूर मधमेश्वरला एक आपल्याला आता माहीत आहे की रामसरचा दर्जा प्राप्त झाला आणि त्याच्यानंतर यामध्ये पर्यटकांची खूप संख्या वाढलेली आहे. नमस्कार. आता आपण आलो दुसऱ्या टॉवरवरती आणि आपण आता इथं पाहूया की पक्ष्यांचं नेस्टिंग कशा प्रकारे आहे. नांदूर मधमेश्वरचं जे अभयारण्याच्या पूर्वेच्या बाजूला जलाशयाच्या मध्ये काही झाडं आहेत आणि त्या झाडांच्या वरती पक्ष्यांनी घरटी केलेले आहेत. त्यांची पिल्लं पण आपल्याला दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्याने हेरॉन्स आहेत, ग्रे हेरॉन आहेत, पर्पल हेरॉन आहेत, अगदी नाईट हेरॉन पण दिसत आहेत. त्यानंतर आपल्याला पेंटेड स्टॉक खूप प्रमाणात दिसत आहेत. त्यांचं नेस्टिंग आहे, त्यांचे पिल्लं दिसत आहेत. त्याच्यानंतर कॉर्मोरंट्सची पण घरटे आपल्याला बघायला मिळत आहेत. नांदूर मधमेश्वर मध्ये बाहेरचे जरी पक्षी असतील तरी आपल्याला इथं प्रामुख्याने स्थानिक जी पक्षी आहे ती जांभळी पानकोंबडी आपल्याला दिसते आणि इथं खूप प्रमाणात जांभळी पानकोंबडी दिसते. आपण बघू शकतो की तिची चोच आहे लाल आहे आणि पूर्ण रंग जांभळा आहे. ती खूप प्रमाणात आढळल्यामुळे आपण तिला नांदूर मधमेश्वरची राणी म्हणतो, पर्पल मुरेनला. मधमेश्वरमध्ये छोट्या पक्ष्यांच्या सोबतच खूप मोठ्या पक्ष्यांचं पण आपल्याला आकर्षण आहे आणि ते पण इथं भरपूर प्रमाणात दिसतात. सगळ्यांचा आवडता जो फ्लेमिंगो आहे, रोहित पक्षी, त्याच्याबरोबरच इथं क्रेन पक्षी पण दिसतात. तर आपण आता क्रेन पक्ष्याची वसाहत पाहूया. इथं जे आपण कॉमन क्रेन किंवा डोमिसाईल क्रेन ते पण खूप प्रमाणात दिसतात. ही आपण पाहू शकतो की ही कॉमन क्रेन पक्ष्याची वसाहत आहे. मधमेश्वरला पान पक्ष्यांच्या सोबतच झाडावरचे पक्षी पण खूप आढळून येतात. इथं आपण आता पाहू शकतो की आसपास खूप झाडे पण आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पक्षी दिसला म्हणजे तो स्पॉटेड आउलेट, म्हणजेच ठिपकेवाला घुबड म्हणू आपण, किंवा आपण त्याला पिंगळा पण म्हणतो. त्याचे पण इथं घरटे आहे. मधमेश्वरमध्ये जसे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे बगळे दिसतात तसे वेगवेगळ्या प्रकारचे बदकं पण दिसतात. आता आपण पाहू शकतो की इथे नॉर्दर्न शाव्हिलर म्हणजे थापट्या बदक, तसंच स्पॉटबिल डक म्हणजेच आपण त्याला हळदी कुंकू बदक म्हणतो, ते इथं खूप प्रमाणात दिसतात. त्याच्यासोबतच आपल्याला गार्गेनी बदक, नॉब डक म्हणजेच नकट्या बदक ते पण दिसतात.
अजून जे कॉमन इथं जे रहिवासी आहेत ते म्हणजे वारकरी बदक. पूर्ण अंग काळसर आणि त्याच्या नाकावर पांढरा ठिपका असल्यामुळे त्याला आपण वारकरी बदक म्हणतो, ज्याला आपण इंग्रजीत कॉमन कोट म्हणतो. ते पण इथं मोठ्या प्रमाणात दिसतात. त्याच्यासोबतच आपल्याला इथं रुडीशेल डक म्हणजे चक्रवाक बदक आणि बार हेडेड गुज म्हणजेच राजहंस ते पण आपल्याला इथं पाहायला मिळतात. तसे शिकारी पक्षी पण आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतात. त्या परदेशी पक्ष्यांची शिकार करताना त्यांच्यासोबत येणारा मार्श हॅरियर हा प्रामुख्याने दिसतो. याच्यासोबतच ऑस्प्रे, कापशी घार, साधी घार अशा प्रकारचे आपल्याला शिकारी पक्षी पण पाहायला मिळतात. मधमेश्वर पक्षी अभयारण्य हे गोदावरी नदीवरील नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यावरती तयार झाले. आपण बघू शकतो हा ब्रिटिशकालीन बंधारा आहे आणि बंधाऱ्याच्या खालील बाजूस हे मधमेश्वराचं मंदिर आहे. मंदिर हे नदीच्या मध्यभागी आहे. त्याच्या मंदिराच्या दोन्ही तीरावर आपल्याला दगडी कातळामध्ये असंख्य स्यालोची घरटी म्हणजे पाकळ्यांची घरटी आपल्याला बघायला मिळतील. हे आपण बघू शकतो की स्यालोनी म्हणजे पाकळ्यांनी भरपूर त्यांची घरटी त्या दगडी कातळावर मध्ये बनवलेली आहे.